नमस्कार सर्वांना, सत्यम मुंडे टेक चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। चला तर आज आपण पाहणार आहोत जालना जिल्ह्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी नावे आहेत तालुका वाईज आज आपण पाहणार आहोत। पोखरा 2.0 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना दुसरा टप्पा 2.0। यामध्ये शेतकऱ्यांना 75% ते 100% अनुदानावरती जे आहे कृषी यांत्रिकीकरण मिळत असते। तर यामध्ये जे आहे ते काही ठराविक गावात जे असतात निवड केलेली असते। तर त्याच्यामध्ये आहे एकूण 8 तालुक्यांचा यामध्ये समावेश झालेला आहे। तर 8 तालुक्यामधील कोणती गाव आहेत ती आपण संपूर्ण पाहणार आहोत व तालुके जे आहेत ते कोणते यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत। तर याच्यामध्ये जे 8 तालुके आहेत तर ते सर्वात पहिला जो तालुका आहे अंबड तालुका आहे, 2 नंबरचा तालुका आहे घनसावंगी आहे, 3 नंबरचा तालुका आहे जाफराबाद आहे, 4 नंबरचा तालुका जालना तालुका आहे, 5 नंबरचा तालुका आहे परतूर तालुका आहे, 6 नंबरचा तालुका आहे बदनापूर आहे, 7 नंबरचा तालुका जो आहे तो भोकरदन आहे आणि 8 नंबरचा तालुका जो आहे तो मंठा तालुका आहे। तर या तालुका वाईज आपण गावांची जी नाव आहेत ती पाहणार आहोत। आपल्या चॅनलला जर सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब जरूर करा। तर सर्वात पहिले जे आहे आपण जिल्हा जालना तालुका अंबड तालुक्यातील आपण गावांची यादी आहे पोखरा 2.0 मधील पाहणार आहोत। यामध्ये जर तुमच्या गावाचं जर नाव असेल तरच तुम्हाला 75% ते 100% पर्यंत अनुदान दिल्या जातं। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे मोहर भायगाव, पुढील गाव आहे देशगव्हाण, पुढील गाव आहे किनगाववाडी, पुढील गाव आहे किनगाव, पुढील गाव आहे नांदी, पुढील गाव आहे जोगेश्वरवाडी, पुढील गाव आहे जामखेड, पुढील गाव आहे विठ्ठलवाडी, पुढील गाव आहे पिंपरखेडखू, पुढील गाव आहे पागिरवाडी, पुढील गाव आहे नागोन्याचीवाडी, पुढील गाव आहे साडेसावगी, पुढील गाव आहे अलमगाव, पुढील गाव आहे चांभारवाडी, पुढील गाव आहे नागझरी, पुढील गाव आहे मठपिंपळगाव, पुढील गाव आहे कर्जत, पुढील गाव आहे धनगर पिंपळगाव, पुढील गाव आहे पानेगाव, पुढील गाव आहे दहीपुरी, पुढील गाव आहे लासुरा, पुढील गाव आहे पाथरवालाबू, पुढील गाव आहे कुरण। तर आता जी आहे आपण अंबड या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे। तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा जालना तालुका घनसावंगी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे गाढे सावरगाव, पुढील गाव आहे मानेपुरी, पुढील गाव आहे निपाणी पिंपळगाव, पुढील गाव आहे मासेगाव, पुढील गाव आहे बेलवाडी, पुढील गाव आहे हातडी, पुढील गाव आहे साकळगाव, पुढील गाव आहे कोठळाबू, पुढील गाव आहे गुना नायक तांडा, पुढील गाव आहे धानेगाव, पुढील गाव आहे भेंडाळा तांडा, पुढील गाव आहे भेंडाळा, पुढील गाव आहे जाम समर्थ, पुढील गाव विरेगव्हाण, पुढील गाव आहे विरेगव्हाण तांडा, पुढील गाव आहे लिंबी, पुढील गाव आहे श्रीपत धामणगाव। तर आता जे आपण आहे घनसावंगी या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहिलेली आहे। तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा जालना तालुका जाफराबाद या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहणार आहोत। तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे वडाळा, पुढील गाव आहे माहोरा, पुढील गाव आहे कोल्हापूर, पुढील गाव आहे घानखेडा, पुढील गाव आहे मसरूळ, पुढील गाव आहे गोकुलवाडी, पुढील गाव आहे सावरखेडा, पुढील गाव आहे आरदखेडा, पुढील गाव आहे आढा, पुढील गाव आहे अंधारी, पुढील गाव आहे कुसळी, पुढील गाव आहे रास्तळ, पुढील गाव आहे वानखेडा, पुढील गाव आहे भारजखू, पुढील गाव आहे भारजबू, पुढील गाव आहे सवासनी, पुढील गाव आहे खापरखेडा, पुढील गाव आहे सोनगिरी, पुढील गाव आहे गोपी, पुढील गाव आहे खासगाव। तर आता जे आहे आपण जाफराबाद या तालुक्यातील पोखरा 2.0 ची जी आहे ती यादी पाहिलेली आहे। तर आता जे पाहणार आहोत आपण जिल्हा जालना तालुका जालना तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी। तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे मौजपुरी, पुढील गाव आहे गणेशपूर, पुढील गाव आहे पाहेगाव, पुढील गाव आहे साळेगाव नेर, पुढील गाव आहे दैफळ, पुढील गाव आहे मानेगाव खालसा, पुढील गाव आहे मानेगाव जहांगीर, पुढील गाव आहे मोती गव्हाण, पुढील गाव आहे धांडेगाव, पुढील गाव आहे शिवनी तांडा, पुढील गाव आहे बाबर पोखरी, पुढील गाव आहे नेर, पुढील गाव आहे खांबेवाडी, पुढील गाव आहे मोहाडी, पुढील गाव आहे रामेश्वर, पुढील गाव आहे भानुनायक तांडा सिद्ध,
पुढील गाव आहे काकडा, पुढील गाव आहे शंभू सावरगाव, पुढील गाव आहे ढगी, पुढील गाव आहे दरेगाव नेर, पुढील गाव आहे टाकरवन, पुढील गाव आहे निपाणी पोखरी, पुढील गाव आहे खोडेपुरी, पुढील गाव आहे नसडगाव, पुढील गाव आहे हिवर्डी, पुढील गाव आहे हस्ते पिंपळगाव, पुढील गाव आहे शेवगा, पुढील गाव आहे सारवाडी नेर, पुढील गाव आहे पोखरी शिंगाडे, पुढील गाव आहे डांबरी, पुढील गाव आहे चितळी पुतळी, पुढील गाव आहे घेटोळी. तर आता जे आहे आपण जालना या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी जी आहे ती पाहिलेली आहे. आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा जालना, तालुका परतूर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी पाहणार आहोत. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे वाघाडी, पुढील गाव आहे यदलापूर, पुढील गाव आहे खडकी, पुढील गाव आहे दैफळ भोंगाणे, पुढील गाव आहे नांद्रा, पुढील गाव आहे बाबुलतारा, पुढील गाव आहे पिंपरुळाबू, पुढील गाव आहे टाकळी रंगोपंत, पुढील गाव आहे गणेशपूर, पुढील गाव आहे अंगलगाव, पुढील गाव आहे दैठणाखू, पुढील गाव आहे सृष्टी, पुढील गाव आहे दैठणाबू, पुढील गाव आहे पाटोदा माव, पुढील गाव आहे भाव पाटोदा, पुढील गाव आहे रायगव्हाण, पुढील गाव आहे फुलवाडी, पुढील गाव आहे पळशी. तर आता जे आहे आपण परतूर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा जालना, तालुका बदनापूर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ती आहे नांदखेडा, पुढील गाव आहे तळणी लोधेवाडी, पुढील गाव आहे राजेवाडी खोप, पुढील गाव आहे धनगरवाडी, पुढील गाव आहे भाकरवाडी, पुढील गाव आहे लोंधेवाडी, पुढील गाव आहे सिरसगाव घाटी, पुढील गाव आहे सागरवाडी, पुढील गाव आहे पिरवाडी, पुढील गाव आहे ढासला, पुढील गाव आहे मालेवाडी, पुढील गाव आहे अकोला, पुढील गाव आहे गोकुळवाडी, पुढील गाव आहे गेवराई बाजार, पुढील गाव आहे रामखेडा, पुढील गाव आहे धोपटेश्वर, पुढील गाव आहे अंबडगाव. तर आता जे आहे आपण बदनापूर या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी यादी आहे ती पाहिलेली आहे. तर आता जे पाहणार आहोत आपण ते आहे जिल्हा जालना, तालुका भोकरदन या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे कोठा जहागीर, पुढील गाव आहे माळेगाव, पुढील गाव आहे कोळेगाव, पुढील गाव आहे वालसा वडाळा, पुढील गाव आहे मालखेडा, पुढील गाव आहे मुठाड, पुढील गाव आहे तांदूळवाडी, पुढील गाव आहे जैनपूर कथोरा, पुढील गाव आहे नांजा, पुढील गाव आहे क्षीरसागर, पुढील गाव आहे कुंभारी, पुढील गाव आहे सोयगाव देवी, पुढील गाव आहे बेलोरा, पुढील गाव आहे कोपरडा, पुढील गाव आहे निमगाव, पुढील गाव आहे पिंपळगाव कोलते, पुढील गाव आहे सावखेडा, पुढील गाव आहे इटा, पुढील गाव आहे रामनगर, पुढील गाव आहे खादगाव, पुढील गाव आहे फुलेनगर, पुढील गाव आहे लथीपूर, पुढील गाव आहे खडकी, पुढील गाव आहे पिंपरी, पुढील गाव आहे तळेगाव, पुढील गाव आहे मेरखेडा, पुढील गाव आहे वालसा डावरगाव, पुढील गाव आहे डावरगाव. तर आता जे आहे आपण भोकरदन या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची जी आहे ती यादी पाहिलेली आहे. तर आता जी पाहणार आहोत आपण जिल्हा जालना, तालुका मंठा या तालुक्यातील पोखरा 2.0 मधील गावांची यादी. तर सर्वात पहिले जी गाव आहे ते आहे शिरपूर, पुढील गाव आहे कोकरंबा, पुढील गाव आहे तळणी, पुढील गाव आहे इंचा, पुढील गाव आहे टाकळखोपा, पुढील गाव आहे वाघाळा, पुढील गाव आहे पोखरी केंदळी, पुढील गाव आहे एरंडेश्वर, पुढील गाव आहे कोकरसा, पुढील गाव आहे तुपा, पुढील गाव आहे दहा, पुढील गाव आहे जांभरून, पुढील गाव आहे कानडी, पुढील गाव आहे दैठाणा उसवद, पुढील गाव आहे माळेगाव, पुढील गाव आहे धोंडी पिंपळगाव, पुढील गाव आहे वाई, पुढील गाव आहे ब्रह्मनाथ तांडा, पुढील गाव आहे मौसा, पुढील गाव आहे कठाळाबू, पुढील गाव आहे कठाळाखू, पुढील गाव आहे गुळखंड तांडा. तर आता जे आहे आपण
मंठा या तालुक्यातील पोखरा 2.0 ची यादी पाहिलेली आहे। तर ही जी सर्व आहे जालना जिल्ह्यातील जे 8 तालुक्याचा समावेश होता, तर हे एवढे जे आहे जालना जिल्ह्यातील 8 तालुक्यातील एवढे जे गावांचा समावेश झालेला आहे। जर दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल। थँक्यू, धन्यवाद। भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये। चॅनलला जरूर सबस्क्राइब करा। थँक्यू।